आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. वेंगुर्ला तालुक्यातील मातोण येथील प्रसिद्ध व जागृत देवस्थान श्रीदेवी सातेरी जत्रोत्सवाला शुक्रवारी असंख्य भाविकांनी उपस्थित राहत श्रीदेवी सातेरीचं दर्शन घेतलं. यावेळी भाविकांनी संपूर्ण दिवस निर्जळी उपवास धरून श्रीदेवी सातेरीच्या मंदिराभोवती लोटांगण घातलं. म्हणून ही जत्रा लोटांगणाची जत्रा म्हणूनही प्रसिद्ध आहे. सकाळपासूनच मंदिरात भाविकांनी उपस्थित राहत देवीची ओटी भरून नारळ केळी अर्पण केली. यानंतर सवाद्य तरंगदेवता व श्रीदेवी सातेरी श्रीदेव रवनाथ यांची उत्सवमूर्ती मंदिरात आल्यानंतर सालाबाद धार्मिक विधींना सुरुवात झाली. यानंतर संपूर्ण दिवस निर्जळी उपवास केलेल्या शेकडो आबालवृद्धांनी मंदिराभोवती लोटांगण घालून नवस फेडला. यानंतर प्रतिप्रमाणे स्थानिक गावठणवाडी मित्रमंडळ यांच्या वतीने नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.